Hello everyone, welcome back to my channel once again. Today's video is going to be a DIY, so let's get started. So this is my old denim jacket and I thought let's just give an attempt to revamp it. So basically the idea was to make it boho style or add a desi touch to it. So that's what I tried. First with the help of a ruler I did the marking, then with the help of a scissor मी हे कट केलं. नाव यू कॅन यूज अ मेजरिंग टेप आणि तुम्ही मेजर करून तुम्हाला जितकं क्रॉप करायचं आहे त्या अकॉर्डिंग यू कॅन कट द रेस्ट. मूविंग अहेड माझ्याकडे पॅचेस नव्हते, सो आय फाउंड दिस पिलो कवर ॲट होम आणि यावर खूप ब्युटिफुल हँड एम्ब्रॉयडरी होती. सो आय थॉट ऑफ इनकॉपरेटिंग दिस इन टू माय जॅकेट वुड बी अ गुड आयडिया. सो दॅट्स वॉट आय डिड. त्यानंतर मी हे प्लेस केलं जॅकेटच्या बॅकसाईडला आणि मी जस्ट चेक करत होती की हे डिझाईन कसं दिसेल. बट देन आय रिअलाइज्ड की यात खूप जास्त ग्रीन असल्यामुळे ते खूप गॉडी दिसेल. सो आय थॉट ऑफ जस्ट कटिंग आउट द डिझाईन पार्ट रॅदर दॅन कीपिंग पूर्ण ग्रीन पार्ट. नाव यू कॅन फाइंड दीज पॅचेस इझिली ॲट एनी लेस शॉप. माझ्याकडे नव्हतं आणि जे होतं मी तेच यूज केलं. त्यानंतर माझ्याकडे हे टॅसल्स होते. हे 4 येतात एका पॅकेटमध्ये. ₹5 ईच पॅकेट येतं. सो आय थॉट ऑफ युझिंग दोज ॲज वेल. नाव दिस इज द पार्ट दॅट आय रिग्रेट. वाय? बिकॉज माझ्याकडे फॅब्रिक ग्लू नव्हता आणि आय हॅड टू यूज ग्लूगन. आय डोंट नो वॉट इट इज बट ग्लूगन वॉज डेफिनेटली नॉट हेल्पिंग मी खूप ट्राय केलं बट ते फॅब्रिक अजिबात चिटकायचं नावच नव्हतं घेत आणि इट वॉज द मेसी पार्ट 2 कारण ते इतकं मेसी होत होतं आणि इट वॉज टाईम कन्झ्युमिंग टू. त्यानंतर मी जेव्हा टॅसल्स ॲड करायला घेतले तेव्हा तर अजून जास्त कठीण गेलं. मला ते ॲडच होत नव्हतं आणि कसं तरी मी टूथपिकच्या हेल्पने मी ते एक एक करून सगळे स्टिक केले सॉरी. लेटर ऑन ट्रान्झिशन इन कमिंग. त्यानंतर एक एक करून मी फायनली मॅनेज केलं हे सगळं त्याला स्टिक करायचं. अँड दिस इज द फायनल लुक. बाकी उरलेले जे पॅचेस होते आय थॉट ऑफ युझिंग इट इन द स्लीव्ज एरिया. सो दॅट्स वॉट आय डिड. त्यानंतर माझ्याकडे अजून पॅचेस होते आणि टॅसल्स होते बट मी पॅचेस पुढे ॲड नाही केले कारण इट विल मेक द जॅकेट लुक बिझी. सो आय थॉट ऑफ जस्ट ॲडिंग दीज टॅसल्स. सो मी ते सगळे ॲड केले. 4 एका साईडला आणि 4 एका साईडला. तसं करून मी हे एक एक हळूहळू ॲड केले बिकॉज हे पण खूप टफ जात होतं. बट इट वॉज वर्थ इट इन दी एंड. you'll know why. And then I gave some final touches and 3 2 1 tada. And I really loved the way it turned out. म्हणजे I feel like denim jacket is a wardrobe staple. Like you can pair it up with so many different outfits to create multiple looks and I really loved it. So yep, let me know what you think about it. Thanks for watching. Bye.